बाबू बंट्या, ज्यूस घेतं का तू? नाही. बरं, मग लस्सी घेतं का बंट्या तू? नाही, लस्सी नाही घेत. बरं, हेही घेत नाही काय? मग काही फ्रुटी गिटी घेतं का तू? नाही. बरं, दूध घे मग. नाही, मी दूध बी घेत नाही. असं तुले त्या मायासारखं फक्त रगतच प्यायला आवडते वाटते माया. बाबू पिझ्झा खाता काय? नाही. बाबू मग मंचुरियन खाय. नाही ना. मग असं कर, मॅगीच खाय. हम्म. असं म्हणजे तुला तुझ्या बापासारखं चप्पलच खायला आवडते वाटते रे. हा, काय म्हटलं ते? का हो, तुम्ही मायावर किती प्रेम करता? किती प्रेम करता म्हणजे? बा मीच लय प्रेम करतो बा तू यार. समजा मी जर हरवलीस तर तुम्ही काय कराल? तुझं हरवली तर बरं बा, मी पहिले तर पाहिन तुला इकडे तिकडे. हा, त्या नात्याला फोन लाईन आणि तू जर नाही सापडली तर पेपरात मी जाहिरात देऊन टाकीन बा. बापरे, मग मला आणून देणाऱ्याला तुम्ही किती बक्षीस द्याल मग? काय आणून देणार आले बक्षीस? तुले ज्यानं आणून दिलं ना त्याला तर पहिले मी चांगलं बजाडीन आणि त्याच्याचकडून पैसे वसूल करीन. अहो, मी जर मेली तर तुम्ही काय कराल? हा, अहो कायले अशी बोलतो तू? हा, नाही ना, असं कर जा, मी मेल्यावर तुम्ही दुसरं लग्न करून घे जा. नाही व, काही बोलून राहिली का तू? नाही ना, तुम्ही काय एकटे राहण काय? एवढं मोठं आयुष्य पडलंय, करून घे जा दुसरं लग्न. बर, तू म्हणतं तर मग करून टाकीन बा मी दुसरं लग्न. बरं, मग दुसरं लग्न करान तर तुम्ही त्या तिले माया साड्यान दागिने द्याल काय? आता तू जर मेली आणि तू नाहीच राहिली तर मग त्या साड्या आणि दागिन्याचं काय करू मी? ते तर तिलाच द्या लागेल ना. खबरदार कधी माया साड्यान दागिने तिले दिल्या तर चुडेल बनवून घोयसीन चांगली दोघाईली. साल या बायकाचं काही समजत नाही मला. नवऱ्याला दुसरं लग्न करू द्यायला तयार होतात, पण मेल्यावर यायचा साड्या आणि दागिन्यातला जीव काही निघत नाही बाबा.